बिबट्या एक प्रचंड चपळ असणारा प्राणी. निसर्गामध्ये त्याला विशिष्ट असं एक स्थान आहे. अलीकडच्या काळात मानवानं वन्य प्राण्यांच्या हद्दीत जे अतिक्रमण केलंय त्यामुळं हे वन्य प्राणी गावासह आता शहरात सुद्धा दिसू लागले आहेत. त्यातून घडणाऱ्या घटनांमुळं कधी कुतूहलही वाटतं तर कधी मन सुन्न सुद्धा होतं. मुळात हे प्राणी मानवी वस्तीत काय येतात याचाही विचार करणं आता गरजेचं आहे. काल गोव्यातील सावई वेरे कुळणवाड्यावर भर वस्तीमध्ये अशीच एक घटना घडली. भक्ष्याच्या आशेनं उंच माडावर एक बिबट्या ठाण मांडून बसला होता. रविवारी सकाळी 8च्या सुमारास हा दुर्मिळ प्रकार उघडकीस आला. एकीकडे ग्रामस्थांच्या मध्ये भीती तर दुसरीकडे अतिउत्साही तरुणांना कमालीचं कुतूहल, अशा संमिश्र वातावरणात बघ्यांची गर्दी तिकडे उसळली होती. वन खात्याच्या कर्मचाऱ्यांकडून रविवारी रात्री उशिरापर्यंत या बिबट्याला जमिनीवर आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले, पण बिबट्या काही वदला नाही. काळोखातही त्यानं तो माड सोडला नव्हता. सकाळी अराउंड 8 o'clock म्हाका कॉल आयलो की एक सावय वेऱ्या कुर्णान बिबटो माडार चडला. माडार वचून कवायन बसला. सो अकॉर्डिंगली हांवें इमिजिएट म्हाज्या स्टाफांक इन्फॉर्मेशन दिलें आनी ताबडतोब आमी जाग्यार पावले. जाल्यार सद्या सिच्युएशन अशें आहा की तो कवायन रावला आनी डे टायम जाल्ल्या कारणान हो बिबटो आहा लेपर्ड तो नॉक्टर्नल. सो डे टायमाक खूब कमी चान्सीस आहा की तो आपल्या आपूण देंवन सकयल देंवतलो. आमी ट्राय करता पण माड असल्या कारणान आमकां आनीक दुसरें कितें रेस्क्यू एक्टिविटी करपाक मेळना. आनीक हांगा तशे चान्सीस कांय ना. ताका दुसरे पर्याय बी आसपाक जाय तसो ना. ट्रँक्युलायज करपाकूय तसो उपाय ना. सो आमी जाता तितलें पळयतले आतां तो आपल्या आपुणूच देंवता काय कितें. नाल्यार हांवें ऑलरेडी आमचे सिनियर ऑफिसर आहा DCF तांकां कळयल्लें आहा. सो आतां आमी तो फुडलो प्रोग्राम चॉकआउट करतले कशें कितें करपाचें तें. आतां एक 2-3 वरां पळयतले कशें सिच्युएशन आहा तें. दिसाचे ते चडशे रेस्ट करता, दिसाचे भायर सरना कित्याक उजवड तांकां सहन जायना. सो ते चडशे हे एनिमल्स आहा ते रातचेच भायर सरता, शिकार करता किंवा उदकाक लागून भायर सरता. सो आमी जाता तितले रातचेच तांकां रेस्क्यू करपाचो प्रयत्न करता. कुळणवाडा हा कुळागरांचा भाग असल्यामुळं तिथं नैसर्गिक जलस्रोत आहेत. या वाड्याच्या मागच्या बाजूला जंगल असल्यामुळं रात्रीच्या वेळी रानातून भुकेनं व्याकुळ झाल्यामुळं भक्ष्याच्या शोधात बिबट्या या वाड्यात शिरला असावा असा वन अधिकाऱ्यांनी अंदाज व्यक्त केलाय. मात्र कुत्र्याच्या भुंकण्यानं किंवा कुत्र्यांनी पाठलाग केल्यामुळं बिथरलेल्या बिबट्यानं अशोक सावईकर यांच्या घराशेजारच्या नारळाच्या झाडावर आधार घेतला असावा असाही एक कयास केलाय. सकाळी 8 वाजताच्या सुमारास घरमालक बाहेर येताच त्यांच्या घराशेजारी नारळ पडल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी सहजच माडावर नजर टाकली तर त्यात त्यांना बिबट्याचं दर्शन झालं. या कुटुंबातल्या सगळ्या मंडळींची घाबरगुंडी उडाली. यावेळी त्यांनी माहिती तात्काळ वन विभागाला दिली आणि वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. बिबट्याला पाहण्यासाठी, त्याचा फोटो काढण्यासाठी बघ्यांची यावेळी बरीच गर्दी जमली होती. तसंच सोशल मीडियाच्या माध्यमातून या बिबट्याचा फोटो आणि व्हिडिओ देखील व्हायरल झाले. पहिल्यांदाच या भागात बिबट्याचं दर्शन झाल्यामुळं नागरिकांना त्याबद्दल कुतूहल वाटत होतं. दरम्यान वन खात्यानं दिवसभर बिबट्याला खाली घेण्यासाठी अथक प्रयत्न केले होते, पण बिबट्या काही खाली आला नाही. अखेर रात्रीच्या सुमारास बिबट्या माडावरून खाली उतरला आणि त्यानं जंगलात धूम ठोकली. यामुळं माडावर बसलेल्या बिबट्यामुळं दहशतीखाली असलेल्या गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला.